आजचा दिवस भारतीय लोकशाहीच्या इतिहासात नोंदवला जाईल, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळानं देशाच्या निवडणुकांसंदर्भात एक मोठा निर्णय घेतलाय. असा निर्णय जो येणाऱ्या काळात अनेक राज्य, राजकीय पक्ष आणि नेत्यांना इम्पॅक्ट करेल. एवढेच नव्हे तर करदात्याच्या दृष्टिकोनातूनही हा निर्णय मोठा आहे. आज मंत्रिमंडळानं वन नेशन वन इलेक्शनची शिफारस मान्य केली आहे. 2014 साली नरेंद्र मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झाले, तेव्हापासून आजपर्यंत जनसामान्यांच्या हिताचे निर्णय घेत असतानाच भाजपचा जाहीरनामा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अजेंड्यावर असलेल्या प्रत्येक बाबीची पूर्तता करण्याचे प्रयत्न त्यांनी केले. जाहीरनाम्यातील घोषणा पूर्णत्वास नेल्यात. GST, ट्रिपल तलाक, कलम 370 सारखे 70 वर्षांपासूनचे प्रलंबित प्रश्न मोदी सरकारनं सोडवले. याच यादीत समान नागरी कायदा आणि वन नेशन वन इलेक्शन ही आहे. मागच्या टर्मच्या शेवटी शेवटी म्हणजेच सप्टेंबर 2023 ला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली मोदी सरकारनं एक समिती स्थापन केली आणि त्यांच्यावर जबाबदारी दिली वन नेशन वन इलेक्शनचा अभ्यास करून त्याबाबत शिफारसी करण्याची. आता अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे काय? तर देशात 5 वर्षात एकदाच निवडणूक होणार. आज लोकसभा वेगळी, राज्यांच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळी आणि त्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अजूनच तिसऱ्या वेळी निवडणुका होत असतात. पण वन नेशन वन इलेक्शन अंतर्गत लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी होणे अपेक्षित आहे. याच संदर्भातला तब्बल 18,626 पानांचा अहवाल कोविंद समितीनं राष्ट्रपतींना सादर केला. त्याआधी समितीच्या तब्बल 65 बैठका झाल्या. समितीनं 16 भाषांच्या 105 वृत्तपत्रांमध्ये याबाबत जाहिराती दिल्या आणि लोकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या, त्याचं विश्लेषण केलं आणि निवडणुकीचं नवं मॉडेल सादर केलं. त्यालाच आज मोदींच्या कॅबिनेटनं मंजुरी दिली. आज युनियन कॅबिनेट में माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने NDA की सरकार ने वन नेशन वन इलेक्शन में जो हाई लेवल कमिटी की रिकमेंडेशंस थी उसको एक्सेप्ट किया है. हाई लेवल कमिटी रिकमेंडेशंस ऑन वन नेशन वन इलेक्शन ऑन साइमल्टेनियस इलेक्शंस दैट दोज रिकमेंडेशंस हैव बीन एक्सेप्टेड टुडे बाय द यूनियन कैबिनेट. सरकारच्या याच निर्णयावर होता आपला आजचा प्रश्न. तोच पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला प्रश्न: भारतात वन नेशन वन इलेक्शन कायदा लागू झाल्यास याचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. वन नेशन वन इलेक्शनसाठी 9 जणांची एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली होती. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील त्या समितीत कोण कोण होतं ते पाहूयात आणि त्यासाठी जाऊयात आपल्या मीडिया सेंटरला. रामनाथ कोविंद हे अध्यक्ष होते. सदस्य म्हणून देशाचे गृहमंत्री अमित शहा, सदस्य म्हणून गुलाम नबी आझादही होते. NK सिंह होते, डॉक्टर सुभाष कश्यप आणि हरीश साळवे हे सुद्धा सदस्य या समितीचे. संजय कोठारी, अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर नितेन चंद्र. एक देश एक निवडणूक कायद्याबाबत माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापलेल्या समितीच्या अहवालात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांबाबत नेमक्या काय शिफारसी करण्यात आल्या आहेत त्या शिफारसी पाहण्यासाठी जाऊया परत एकदा आपल्या मीडिया सेंटरला.
पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र घेण्याची शिफारस करण्यात आलेली आहे, तर लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 100 दिवसांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत. त्रिशंकू परिस्थिती किंवा अविश्वास प्रस्तावासारख्या परिस्थितीत पुन्हा निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. लोकसभेच्या नव्यानं निवडणुका झाल्या तर त्या आधीच्या लोकसभेच्या उर्वरित काळासाठीच असतील. विधानसभेच्या निवडणुका नव्यानं झाल्यास लोकसभेच्या कालावधी एवढा त्यांचा कालावधी असेल. निवडणुकांसाठी एकच मतदार यादी, मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी घटना दुरुस्तीची शिफारस. सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पुढच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजेच 2029 पर्यंत वाढवावा. शेवटची शिफारस मी तुम्हाला परत एकदा सांगते. सर्व राज्यांच्या विधानसभांचा कार्यकाळ पुढच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत म्हणजेच 2029 पर्यंत वाढवावा. तुमच्या मनात स्वाभाविकच प्रश्न येणार की महाराष्ट्रात आता निवडणूक होणार का, की आताचे शिंदे फडणवीस पवार सरकार याच सरकारला एक्सटेन्शन मिळणार. तर महाविकास आघाडीच्या समर्थकांनी घाबरायचं कारण नाही, हे अंमलात यायला वेळ आहे. लोकसभेत सर्वप्रथम ते बिल मांडावं लागेल, त्यावर चर्चा होईल, विविध पक्षांच्या विविध प्रतिक्रिया सूचना येणार, काही प्रश्न उपस्थित होणार, त्यावर सरकारकडून उत्तर देऊन शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न होईल आणि त्यानंतर या बिलाच्या बाजूनं जर बहुमत असेल तरच हा एक देश एक निवडणुकीचा कायदा अस्तित्वात येईल. या कायद्याची सरकारला आता आवश्यकता का भासली, तर भारतात दर 3-6 महिन्यांनी होणाऱ्या निवडणुकांमुळे लागणारी आचारसंहिता ज्यामध्ये कुठल्याही नव्या घोषणा करता येत नाहीत यामुळे विकासाला खीळ बसते. वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे देशाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात, तसेच वेगवेगळ्या निवडणुकांसाठी भरमसाठ खर्च नव्यानं आणि मोठा खर्च होत असतो. तसेच प्रत्येक राज्यात ह्या कामासाठी स्टाफ अनेकदा नेमावा लागतो, हे केंद्र सरकारचं मत आहे. त्यामुळेच मोदी सरकारनं एक देश आणि एक निवडणुकीसाठी हालचाल सुरू केली. पण काँग्रेससह इंडिया आघाडीतल्या अनेक पक्षांना हा कायदा देशासाठी तितकासा प्रॅक्टिकल नाही असं वाटतंय. तो उसको नहीं मानते, ये नहीं चलने वाला है डेमोक्रेसी में. ये डेमोक्रेसी को टिकाना है तो जब जब चाहिए तब इलेक्शन करना पड़ेगा. वी इंडिया अलायंस आल्सो टोल्ड अर्लियर इटसेल्फ इट इज नॉट एट ऑल प्रैक्टिकल इन दिस कंट्री. वन नेशन वन इलेक्शन इज नॉट एट ऑल प्रैक्टिकल इन दिस कंट्री. दे आल्सो नो अबाउट दैट. दे वांट टू डाइवर्ट द अटेंशन ऑफ द प्रेजेंट इश्यूज. देखिए, बहुत जल्दी विपक्ष में भी उनके अंदर से आंतरिक दबाव बनने ना लग जाए कहीं, क्योंकि देश में करीब 80% ऑफ द रिस्पोंडेंट्स हु रिस्पोंडेड ड्यूरिंग द कंसल्टेशन प्रोसेस, 80% से ज्यादा लोगों ने इसको बहुत पॉजिटिव सपोर्ट दिया है, खासकर यूथ ने. यूथ इज वेरी मच इन फेवर ऑफ इट. प्रस्ताव चांगला आहे का तर चांगला आहे, त्याचं स्वागत केलं पाहिजे का, आम्हाला आनंदच होईल जर सगळे घेणं, पण लोकशाहीमध्ये हे शक्य आहे का नाही याची एक व्यापक चर्चा झाली पाहिजे. जेव्हा ते बिल आले एकतर ते लॉ डिपार्टमेंटला जायला गेलं, अनेक प्रोसेस फॉलो करावे लागतील. आता कॅबिनेटने ते पास केलं आहे, पार्लमेंटला यावं लागेल, पार्लमेंटमध्ये त्याची चर्चा झाली पाहिजे आणि सगळ्या स्टेक होल्डर्सची मतं घेऊन आयडिया किंवा विचार चांगला आहे का, अर्थातच चांगला आहे, कोणाला सगळी एकत्र इलेक्शन नको आहे आणि सगळी म्हणजे कुठली, तर खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत आणि सगळी राज्याची एकत्र घेणं. समजा एखाद्या राज्यात अशी काही घटना झाली आणि तिथलं सरकार काही कारणामुळे बरखास्त झालं, मग काय करणार तुम्ही, तिथे नवीन इलेक्शन घेणार नाही का, तुम्ही प्रेसिडेंट्स रूल ठेवणार 5 वर्ष? त्याच्यामुळे इतकं सोपं नाही आहे आणि इतकं बाळबतही नाही आहे, त्याच्यामुळे हा खूप गंभीर विषय आहे आणि त्याच्यामुळे सगळं बिल आणि सरकारचा काय प्रस्ताव आहे तो वाचल्याशिवाय आणि समजून आणि चर्चा घेतल्याशिवाय
त्याच्यावर बोलणं योग्य ठरणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. नरेंद्र मोदी का पूरा गेम प्लॅन यही है कि नेशनल पार्टीज रहे और दूसरे तमाम रीजनल पार्टीज छोटे पार्टीज हमेशा के लिए खत्म हो जाए. नरेंद्र मोदी ये चाहते हैं कि रीजनल मुद्दा कभी बने ही नहीं, रीजनल पार्टीज को कमजोर करके रख दिया जाए. और ये बार बार इनका आर्ग्यूमेंट है कि नहीं हर थोड़े दिन का इलेक्शन हो रहा है, हर थोड़े महीने के बाद इलेक्शन होना ये भारत के गरीबों का फायदा है. इसमें फायदा क्यों है बता रहा हूं मैं आपको. जब कभी भी चुनाव होता है नरेंद्र मोदी पीछे हटते हैं, जनता के हित में कोई ना कोई फैसला लेना पड़ता है उनको. खर्च हे कारण सांगितलं जातं. आपल्या लोकसभा निवडणुकीसाठी साधारण किती खर्च येतो तर तोही ऐका. 1952 पहिल्या लोकसभा निवडणुकीसाठी खर्च आला होता फक्त 10 कोटी रुपये, म्हणजे प्रति मतदार केवळ 6 पैसे. 2014 साली लोकसभा निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोगानं 3,870 कोटी रुपये खर्च केला होता. हा आकडा मोठा वाटत असला तरी प्रत्येक मतदारामागे हा खर्च येतो फक्त 46 रुपये. 2019 साली लोकसभा निवडणुकीवर 55 ते 60 हजार कोटींपेक्षा जास्त रुपये खर्च झाले असा अंदाज आहे. द सेंटर फॉर मीडिया स्टडीज या संस्थेच्या अंदाजानुसार 2024ची लोकसभा निवडणूक आतापर्यंतची सर्वात खर्चिक निवडणूक होती. या निवडणुकीला 1,35,000 कोटी रुपये खर्च आला असावा, म्हणजे एका मतदारामागे 1,400 रुपये. आता आजच्या विषयाचं विश्लेषण करूयात आणि त्यासाठी आपल्या सोबत आहे तर माजी राज्यसभा खासदार विनय सहस्त्रबुद्धे आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार इम्तियाज जलील. विनयजी, इम्तियाजजी, आपलं दोघांचंही स्वागत आहे. इम्तियाजजी, मी पहिले आपल्याकडे येते. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे वन नेशन वन इलेक्शनला? बघा सविता, आता जे 4 राज्यांचे इलेक्शन्स एकत्र घेण्याचा निर्णय झाला होता ते ड्यू होते इलेक्शनसाठी. फक्त 4 राज्यांच्या बाबतीत बोलतो. 2 राज्याचे इलेक्शन म्हणजे महाराष्ट्र आणि हरियाणाचे इलेक्शन त्यांनी पुढे का ढकलले असा रिझन देऊन की नाही तिथे पाऊस खूप पडत आहे म्हणून आम्ही सोबत घेऊ शकत नाही, कारण त्यांचा कन्व्हिनियन्स नाही होते त्यांना की आपल्याला पुरा पूर्ण फोकस जम्मू काश्मीरवर ठेवायचं आहे. मग आपली टीम मोदी साहेब, शाह साहेब हे हरियाणा आणि महाराष्ट्र त्यांच्यासाठी खूप महत्वाचं आहे, तर काहीतरी एक असे फालतू रिझन देऊन इलेक्शन कमिशन आपण घेऊ शकत नाही. लोकसभाचं इलेक्शन जेव्हा झालं तर 7 फेजेस मध्ये इलेक्शन झाला. आता मला एक प्रश्न विचारायचा आहे की समजा वन नेशन वन इलेक्शन इम्प्लिमेंट झाला आणि काही महिन्यानंतर जशा प्रकारची घोडेबाजारी चालतं त्या घोडेबाजारी चालली आणि समजा महाराष्ट्राची सरकार पडली तर आम्ही 5 वर्ष थांबायचं का की लोकसभेच्या नंतर आपल्या सोबत आपल्याला हे करायचं आहे, अशा परिस्थितीमध्ये काय होणार आहे. दुसरं म्हणजे आम्हाला असं वाटतं की मी एक आता काय आहे की सगळ्या देशामध्ये ज्ञानी लोक जे आहेत भारतीय जनता पार्टीचेच आहे, ते सगळ्या ज्ञानी लोकांना मी काही उदाहरण देतो. जेव्हा आपल्याला हे नोटबंदीचा हे निर्णय घेण्यात आला होता कुणालाही विचार करण्यात आली नाही होती. एक रात्री पंतप्रधान साहेब आले बंद हो जाएगे सब नोट बंद हो जाएगे करके ते निर्णय घेतलं त्यांनी आणि त्यावेळी काय त्यांचे सगळे जे टीव्हीवर येणारे लोक आहे नाही इससे ब्लॅक मनी है विदेशों में जो ब्लॅक मनी फसा हुआ है वो हम लेकर आएंगे. आता त्यांनी आम्हाला उत्तर द्यावा की किती ब्लॅक मनी आपण आणले आणि त्या नोटबंदीच्या निर्णयामुळे किती लोकांच्या काय साध्य होऊ शकेल आणि खरंच आज जो उद्देश सांगितला जातोय तो साध्य होईल का? सविता, फक्त एक बोला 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 इम्तियाजजी. नाही नाही, मला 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 अजून एक दोन एक्झाम्पल्स मला अजून अजून एक दोन एक्झाम्पल्स द्यायचे आहे. जेव्हा शेतकऱ्यांचं बिल आणलं होतं मी लोकसभेमध्ये होतो त्यावेळी, एका वर्षाचा जास्त शेतकऱ्यांनी रस्त्यावर बसले आणि सांगितलं की आम्ही शेतकरी आहे, आम्ही शेतकरी असून आम्हाला विचारात न घेता हे
एसी रूम मध्ये बसलेले जे लोक आहे त्यांनी कोणत्या आधारावर हे निर्णय घेतलेला आहे, मग कशा त्याचा परिणाम काय झाला, बिचारे सरकारला मागे घ्यावा लागला निर्णय. आता महिलांच्या आरक्षणासंबंधित वुमेन्स रिझर्वेशन बिल जेव्हा पास करायचं होतं, विशेष 5 दिवसाचं अधिवेशन त्यांनी बोलवले होते, आम्हाला असं वाटत होते की बाबा आता हे यावर्षीच आपला इम्प्लिमेंट करणार आहे, त्यांनी विशेष अधिवेशन बोलावले, काही गरज नाही होती कारण त्याच्या 1 महिन्यानंतर ते रेग्युलर जे सेशन आहे ते होणार होतं. पण त्यांना फायदा घ्यायचं होतं महिलांना हे दाखवायसाठी की बाबा आम्ही तुमच्यासाठी काय करतो. त्यांनी ते बिल आणलं पण सांगितलंच नाही की इम्प्लिमेंट कधी करणार आहे. आणि हे सगळं केल्यानंतर आता वन नेशन वन इलेक्शन काही मंत्रीचे लोक बसणार आणि निर्णय घेणार, म्हणजे त्याचा एक अल्टिमेट हे काय आहे की आपला फेलियर लपवण्यासाठी काय आणता येईल. तर त्यांच्याकडे खूप ज्ञानी लोक आहे, ते म्हणतात की साहेब वन नेशन वन नेशन इलेक्शनच्या पुढ्या सोडून टाका, त्याच्यावर देश चर्चा करेल आणि आपल्या ज्या फेलियर आहे त्याच्या बाबतीत कोणी बोलणार नाही. तर त्याचा एक भाग म्हणून हे वन नेशन वन इलेक्शन. इम्तियाजी आपले आपल्या भावना समजल्या. खरं तर इम्तियाजींनी अनेक प्रश्न विनयजी या आत्ताच्या त्यांच्या उत्तराच्या माध्यमातून उपस्थित केले असं म्हणावं लागेल. त्यातला जो त्यांचा पहिला प्रश्न होता की एखाद्या राज्याचं सरकार पडलं तर काय, मला वाटतं याचं उत्तर शिफारसींमध्ये दिलेलं आहे की राज्यामध्ये निवडणुका होतील आणि त्या राज्याच्या सरकारची टर्म ही लोकसभेच्या टर्मपर्यंत असेल. विनयजी मात्र त्यानंतरचे त्यांचे जे काही आरोप आहेत हे आहे की आपलं फेल्युअर लपवण्यासाठी अशा पद्धतीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर काहीतरी वेगळं करतोय असं वाटवण्यासाठी असं भासवण्यासाठी हा निर्णय घेतला गेलाय. अनेक निर्णय आपण जे सांगून जे ध्येय सांगून घेतलात तसं काहीही घडलं नाही, त्याचे त्यांनी काही उदाहरणं दिली आहेत. काय म्हणाल? असं आहे, सगळ्यात प्रथम इम्तियाज भाईंनी या सगळ्या विषयाकडे एक ट्रिव्हिलायझेशन किंवा किरकोळीकरण या पद्धतीने बघू नये. त्यांनी एक शब्द प्रयोग वापरला की यांनी पुढ्या सोडल्या. अरे ज्या विषयाची चर्चा करण्याकरता गेले अनेक वर्ष हा विषय वेगवेगळ्या पद्धतीने चर्चेत आलेला आहे, त्यानंतर वर्तमानपत्रातून चर्चा झाली, सरकारने आपला इरादा अनेक वेळा मांडला, अनेक निवडणूक आयुक्तांनी त्यावर सकारात्मक व नकारात्मक त्यांचं जे मत आहे त्यावरची जी काही प्रतिक्रिया ती दिली आणि त्यानंतर मागच्या वर्षी रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन झाली. समितीने देशातल्या प्रमुख वर्तमानपत्रात जाहिरात देऊन लोकांच्या सूचना मागवल्या, त्या सूचनांचा अभ्यास केला आणि त्यानंतर विचारपूर्वक त्यामध्ये घटनातज्ञ आहे डॉक्टर सुभाष कश्यप यांच्यासारखे घटनातज्ञ त्या समितीमध्ये आहेत. या समितीने लोकांशी विचारविनिमय करून राजकीय पक्षांशी विचारविनिमय करून सगळ्यांच्या मतांनी एक विशिष्ट अशा प्रकारचा निर्णय घेतला. तर मला असं वाटतं की या प्रकारच्या निर्णयाकडे बघताना पुढ्या सोडल्या वगैरे अशा प्रकारची भाषा वापरणं हे अतिशय चुकीचं आहे. हा एक गांभीर्यपूर्वक घेतलेला निर्णय आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगाने जे काही सुधारणा कराव्या लागणार आहेत नियम किंवा जे काही कायदे आहेत त्याच्यामध्ये किंवा अन्य सगळ्या संदर्भ तपशिलामध्ये तर त्या सुधारणा या जरूर केल्या जातील. सरकार याविषयी अत्यंत जबाबदारीच्या भूमिकेने वागतं आहे आणि माझी खात्री आहे की भारतीय जनतेला हा निर्णय निश्चितपणे आवडेल. याचं कारण कुणालाच आपल्या विकासाच्या मार्गात आचारसंहिता आड यावी असं वाटत नाही, कुणालाही असं वाटत नाही की आपल्या देशाची एवढी मोठी मनुष्य शक्ती जी एका बूथवर कमीत कमी 10-20 अधिकाऱ्यांना आपल्याला नेमावं लागतं आणि असे सतत आज ही निवडणूक उद्या ती निवडणूक या पद्धतीने सरकारी काम सोडून लोकांची सेवा करायचं सोडून निवडणुकीच्या कामात व्यग्र राहावेत. आपल्या शिक्षकांना किती त्रास होतो आपण सगळेजण अनुभवतो आणि त्यामुळे या देशाचा निवडणुकीमध्ये व्यतीत होणारा जो वेळ आहे तो वेळ कमी व्हावा आणि विकासाच्या कामात जाणारा जो वेळ आहे तो वाढावा, यासाठी ज्याला मी म्हणेन की आपल्या देशातल्या लोकतांत्रिक राजकीय सुधारणांची जननी म्हणता येईल अशी ही मदर ऑफ ऑल रिफॉर्म्स अशा प्रकारची भूमिका आहे. पण आपलं अपयश लपवायला आपण हे केलं असं इम्तियाजींचा आरोप आहे, सरकार आपलं अपयश लपवण्याचा प्रयत्न. कसलं अपयश? मला काही कळतच नाही याच्यात कुठलं अपयश आहे आणि काय लपवायचं आहे आम्हाला. आम्ही आम्हाला जनादेश मिळाला ही जी नाही सांगतो मी तुम्हाला सरिताजी, ही जी भाषा वापरली जाते ना की काय म्हणे की वातानुकूलित बैठक खोलीमध्ये बसून चर्चा केली, मला असं वाटतं की अशा प्रकारची भाषा सवंग भाषा वापरणं आता बंद केलं पाहिजे. सर लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आहेत,
गृहमंत्री काय किंवा बाकी लोक काय की ज्यांनी हे निर्णय केले आहेत आणि त्यामुळे लोकांचा जनादेश या सुधारणांना आहे. भारतीय जनता पार्टीने या विषयाचा पुनरुच्चार वारंवार आपल्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये देखील केलेला आहे. आमचे इरादे आम्ही कधी लपवून ठेवलेले नाहीत आणि आम्हाला हे करायचं होतं हे लोकांना आम्ही स्पष्टपणे सांगितलं आहे. जो काय म्हणाल मी सहस्रबुद्धे साहेब आपल्याला एक दोन तीन उदाहरण दिले होते त्याच्याही उत्तर आपण दिले असते तर मला चांगलं वाटलं असतं. मी पुन्हा ते आपल्याला सांगू इच्छितो की नोटबंदीच्या वेळी आपण निर्णय घेतला होता ते कुणालाही त्यावेळचे RBI गव्हर्नर काय सांगितलं होतं त्याच्या बाबतीत हेही आपल्याला माहीत आहे. ते नोटबंदीच्या निर्णयामुळे आपल्याला काय फायदा झाला कारण ते निर्णय कोणी घेतले होते कशामुळे घेतले होते हे सगळ्यांना माहीत आहे. मग शेतकऱ्यांचा जेव्हा बिल पास करण्यात आला होता मग त्यावेळी तुम्ही मला सांगा की किती महिने शेतकरी रस्त्यावर होते. म्हणजे जे कन्सर्न जे लोक आहे महिलांच्या रिझर्वेशनच्या बाबतीत विशेष अधिवेशन बोलवण्याची काय गरज होती सहस्रबुद्धेस आहे की जे आपण 2024 इम्प्लिमेंटच नाही करणार होतो कधी करणार आहे याचं डेटच सांगितलं नाही होते. फक्त निवडणुकीपुरती आपल्याला त्याचा फायदा घ्यायचा होतो म्हणून विशेष 5 दिवसासाठी आम्हाला बोलवण्यात आले होते. काही राज्यांच्या निवडणुकीसाठी फायदा व्हावा म्हणून अशा पद्धतीचा निर्णय घेतला जातो असा इम्तियाजजी म्हणतात. पण मला वाटतं आता अगदी थोड्या वेळ आधी ओएसींनी एक मुद्दा मांडला त्यांचं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीच्या जर निवडणुका झाल्या तर तुमचे जे रिजनल पक्ष आहेत ते सगळे रिजनल पक्ष संपुष्टात येतील रिजनल मुद्दे संपुष्टात येतील आणि त्यासाठी हा घाट घातल्या गेलाय. काय म्हणाल विनयजी? नाही मला काही कळतच नाही रिजनल पक्ष कसे संपुष्टात येतील. आपल्या देशामध्ये तुम्हाला माहिती असेल आणि आमचे जलील भाईंनाही माहिती असेल की आपल्या देशात 2738 राजकीय पक्ष आहेत. हे सगळे पक्ष काम करतायत. हे सगळे रेकॉग्नाइज्ड पक्ष जरी नसले तरी रजिस्टर्ड पक्ष आहेत आणि यामध्ये ज्यांना ज्या प्रकारची मतं मिळतात त्यावरून त्यांना निवडणूक आयोगाची मान्यता मिळते. अशा मान्यता मिळालेल्या राज्य पातळीवरच्या आणि राष्ट्रीय पातळीवरच्या सगळ्या पक्षांची संख्या देखील जवळजवळ 60-70 घरामध्ये आहे आणि हे सगळे पक्ष आपापला कारभार करतायत. छोटे छोटे पक्ष आहेत कुणाला नावं सुद्धा माहिती नाहीत पण त्यांचं अस्तित्व आहे त्यांना निवडणूक लढण्याची मुभा आहे. ते संपतील कसे मला काही कळतच नाही. निवडणुका एकदा झाल्या आणि 10 वेळा झाल्या म्हणजे काही पक्ष काय असे संपतात का? पक्ष आहेतच. आपली ही भारत माता जी आहे ती लोकशाहीची जननी आहे आणि यांनी अनेक राजकीय पक्षांना जन्म दिला आहे आणि ते पक्ष सुखाने काम करतायत. जे जलील भाईंचे दुसरे 2-3 मुद्दे होते की त्यांनी डिमोनेटायझेशनशी यात निर्णयाची तुलना केली. डिमोनेटायझेशन हा एक प्रकारचा प्रशासनिक निर्णय होता आणि त्या निर्णयाची जी काही गोपनीयता होती ती राखून ते काम केलं गेलं याबद्दल कन्सल्टेशन झालं नाही असं ते दावा करू शकतात पण तो खरा नाही. जो शेतकरी आंदोलनाचा विषय केला एखाद्या कायद्याला इतक्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विरोध केला हे जरी खरं असलं तरी सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध नव्हता परंतु पंजाब मधली विशिष्ट परिस्थिती लक्षात घेऊन भारत सरकारने योग्य निर्णय करून ते कायदे तूर्त मागे घेतलेत. पण त्या सुधारणांविषयी सगळ्यांची सहमतीच होती खरं म्हणजे पण कायदा करताना राजकारण आड आलं आणि त्यामुळे कायद्याला विरोध झाला. आणि तिसरा महिला आरक्षणाचा जो विषय आहे संसदेचं नवीन भवन निर्माण झाल्यानंतर या नवीन संसदेमध्ये पहिलं बिल हे काहीतरी वैशिष्ट्यपूर्ण असावं म्हणून विशेष अधिवेशन बोलवून नारी शक्ती वंदन अधिनियम हा भारत सरकारने आणला आणि तो सगळ्यांनी मिळून पास केला. यात चुकलं काय मला काही कळतच नाही. मुद्दा आहे तो नक्कीच विनयजी इम्तियाजजी एक जो मुद्दा आहे तो आहे निवडणुकांसाठी भारतात लागणारा वेळ निवडणुकांसाठी भारतात होणारा खर्च आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लागणारा जो ह्युमन रिसोर्स आहे आणि त्याचबरोबर सातत्यानं आपण सतत इलेक्शन मोडमध्ये असतो म्हणजे सतत देश हा पक्षापक्षाच्या राजकारणामध्ये विभागलेला असतो आणि विकासाच्या दृष्टिकोनातून कुठल्याच मुद्द्याकडे बघितल्या जात नाही. त्याला कुठंतरी वन नेशन वन इलेक्शनमुळे मदत होईल असं आपल्याला वाटत नाही का? नाही सविता आपण मी उदाहरण दिलं ना सुरुवातीलाच उदाहरण दिलं की या मतलब इतकं डायव्हर्सिफाईड आपली कंट्री आहे आपलं टेम्परेचर्स वेगवेगळ्या स्टेट्समध्ये वेगळं असतं म्हणजे
फक्त आत्ताचं उदाहरण दिलं ना मी की महाराष्ट्राचा आणि हरियाणाचा इलेक्शन घेण्याचा कारण काय नाही होतं, काय सांगितलं त्यांनी की नाही तिथे पाऊस खूप पडतो म्हणून आम्ही ते पुढे ढकललेले आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांना सगळी भारतीय जनता पार्टी आणि आरएसएसची फोर्स महाराष्ट्रामध्ये आणि हरियाणामध्ये लावायची होती जम्मू काश्मीरचा संपल्यानंतर, तर त्यांच्या कन्व्हिनियन्ससाठी त्यांनी हे केलं होतं. आता ओवैसी साहेबांनी जे सांगितलेले आहे की रिजनल पार्टी संपुष्टात येईल करके, आज सगळ्यांना माहीत आहे की देशात सगळ्यात जास्त पैसा कोणत्या पक्षाकडे आहे, तर भारतीय जनता पार्टीकडे आहे. मोठे मोठे उद्योगपती कोणाच्या खिशात आहे हे सगळ्यांना माहीत आहे. भारतीय जनता पार्टी, एक उदाहरण देतो, समजा शरद पवार साहेबांना 10 सीट्स लढायचं आहे, एक हरियाणामध्ये, एक केरळामध्ये. आता त्यांच्याकडे हेलिकॉप्टर्सच नाही राहणार, ते सगळं नाही का नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह साहेब आणि विनय सहस्रबुद्धे साहेब आपल्यासाठी ठेवणार, कारण त्यांच्याकडे पैसा आहे. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा जे ओवैसी साहेबांनी सांगितलेले आहे, गोरगरिबांसाठी जेव्हा आपण आफ्टर एव्हरी फ्यू मंथ्स एक इलेक्शन झाला राज्याचा, तर त्याचा फायदा गोरगरिबांसाठी कसा होतो, मी उदाहरण विनय सहस्रबुद्धे साहेबांना देतो की लोकसभामध्ये जेव्हा त्यांना पराभव पत्करावा लागला महाराष्ट्रामध्ये, तर अचानक त्यांना हे ठाऊक आला, अरे माझी लाडली बहीण आहे, त्याला लाडली बहिणीला आपल्याला खुश करायचं आहे, 1500 रुपये आपल्याला द्यायचे आहे. अरे विनय सहस्रबुद्धे साहेब, पूर्ण देशामध्ये सगळं लाडली बहिणीला मग तुम्हाला असं निर्णय घ्यावा लागणार आहे. मी राजस्थानच्या इलेक्शन मध्ये होतो, नरेंद्र मोदी साहेबांचे मोठे मोठे पोस्टर आणि स्पष्ट लिहिलेले होते, हमको सत्ता में लाएंगे तो गॅस का सिलेंडर 300 रुपये में पाएंगे करके. म्हणजे ते आपल्यासाठी आता राजस्थानमध्ये ते देऊ शकतं, मग महाराष्ट्रामध्ये का देऊ शकत नाही? महाराष्ट्रामध्ये पराभव, इंडिया अलायन्सला सगळ्यांनी मतदान केलं, तर इतकं त्यांना 76 वर्षानंतर असं त्यांच्या मनात आलं, अरे माझी लाडली बहीण पण आहे, तिला 1500 रुपये. पण इम्तियाज जी, अशाच पद्धतीचं राजकारण होऊ नये, असमतोल होऊ नये, म्हणून वन नेशन वन इलेक्शन गरजेचं आहे. म्हणजे आपण जो मुद्दा मांडत आहात तोच खरं तर माझा प्रश्न आहे की अशा पद्धतीनं फक्त राजकारणाला लक्षात ठेवून, मग जसं लाडकी बहीण योजना असो किंवा राजस्थानचा मुद्दा असो, अशा पद्धतीचे निर्णय होऊ नये ह्यासाठी आपल्याला वाटत नाही का की वन नेशन वन इलेक्शन काम येईल? खरं तर आपण तोच मुद्दा मांडत आहात. सरिताजी, मलाही एक प्रश्न विचारू द्या त्यांना. विचारा. हा इम्तियाजी, आपण दोन्ही प्रश्न आहे, मला तुम्हाला असा इम्तियाजी माझा एक प्रश्न तुम्ही ऐका. तुम्ही गोरगरिबांच्या साठी इलेक्शन वारंवार व्हाव्यात असं म्हटलं, अहो त्या गोरगरिबांचा म्हणजे टॅक्स पेअरचा जो पैसा आहे तो किती प्रमाणात निवडणुकीत खर्च होतो? सरिताजींनी सगळी आकडेवारी दिली. आचारसंहितेचं मी उदाहरण सांगतो. मी एक गाव दत्तक घेतलं होतं, नाशिक जिल्ह्यामधलं, ठाणे जिल्ह्यामधलं, इगतपुरी जवळचं. त्या गावामध्ये ज्यावेळी विकास कामं करायला आम्ही सुरुवात केली, त्यावेळी मध्येच एक विक्षेप आला आणि आम्हाला सांगण्यात आलं की आचारसंहिता आहे. मी म्हटलं कसली आचारसंहिता? तर ते म्हणाले की पदवीधर मतदारसंघाची निवडणूक व्हायची कोकण भागामधली, तर त्यासाठी आचारसंहिता आहे. आता मी जे आदिवासी गाव दत्तक घेतलं होतं त्याच्यामध्ये एकही पदवीधर मतदार नव्हता, पण तरी देखील आचारसंहितेमुळे जवळजवळ 2 महिने तिथे आम्हाला जो टॉवर लावायचा होता BSNL तो टॉवर लावता आला नाही, ते जो सुरू करता आला नाही, त्याचा लाभ लोकांना मिळाला नाही. म्हणजे लोकांच्या विकासाच्या मार्गात असे वारंवार अडथळे निर्माण करणाऱ्या निवडणुकांचं चक्र एका मागून एक सुरूच राहावं, लोकांपर्यंत विकासच पोचू नये. आणि जे या प्रकारे केवळ हेलिकॉप्टर पुरवणारे, केवळ प्रिंटिंग करणारे, होर्डिंग लावणारे आहेत, त्यांची धन व्हावी, त्यांचा व्यवसाय चालावा आणि गोरगरीब आमचा नाडलेलाच राहावा, ही जर तुमची इच्छा असेल तरच तुम्ही वन नेशन वन इलेक्शनला विरोध करू शकता. अन्यथा देशाचा फार मोठा ह्युमन रिसोर्स वाचवणारी, फार मोठी धनसंपदा वाचवणारी, बजेट टॅक्सपेअरचा पैसा वाचवणारी अशी ही रचना आहे. तुम्ही अंतर्यामी जर विचार केलात, प्रामाणिकपणे विचार केलात, तुम्ही निश्चितपणे सहमत व्हाल. पक्षाच्या ज्या चौकटी आहेत ना त्या सोडून जरा बाहेर या आणि लोकशाहीसाठी थोडा व्यापक विचार. इम्तियाज जी अगदी गंभीर विचार करतात आहेत विनयजी, असं त्यांच्या चेहऱ्यावरून वाट. आपण आता इम्तियाजींकडून विनयजींनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर घेणार आहेत. इम्तियाजी, तुम्हाला गरिबांच्या विकास कामांमध्ये निवडणुकांमुळे येणारा अडथळा दिसत नाही का? अशा पद्धतीचा त्यांचा प्रश्न होता.
सविता, मला फक्त विनय साहेबांना हे सांगायचे आहे की हे जे निर्णय आज घेण्यात आलेला आहे, वन नेशन वन इलेक्शन कॅबिनेटने जे घेतलेला आहे, त्याला एक्सपेरिमेंट म्हणून आपल्याला बघायचं होतं की हे सक्सेसफुल होणार का नाही होणार. तर 2 महिन्यापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणूक संपलेल्या आहे, त्यावेळी आपण एक फेज मध्ये पूर्ण देशामध्ये इलेक्शन घ्यायला पाहिजे होते, मग आपल्याला कळलं असतं की हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का नाही आहे. म्हणजे 7 फेजेसमध्ये आपण लोकसभेचं इलेक्शन घेतलं, आपल्याकडे सेक्युरिटीचा इश्यूज आहे, आपल्याकडे वेदरचा टेम्परेचरचा इश्यू असतं, आपल्याकडे फार्मिंगचा इश्यू असतं, आपल्याकडे खूप असे वेगवेगळे इश्यूज आहे वेगवेगळ्या स्टेट्समध्ये. तर हे आपल्याला करायचेच होते. तर एक एक्सपेरिमेंट म्हणून 2024 लोकसभेचा निवडणूक आम्ही एका फेजमध्ये घेणार आहे. मला फक्त हे सांगायचे आहे सविता की इंडिया इज अ व्हेरी ह्यूज कंट्री, व्हेरी डायव्हर्सिफाईड कंट्री आहे. एव्हरी स्टेट हॅज इट्स ओन प्रॉब्लेम्स, इश्यूज, वेगवेगळे इश्यूज आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये फक्त निर्णय घ्यायचा आणि निर्णय घेतल्यानंतर याचा चर्चा करणं, म्हणजे लोकसभेचा विशेष अधिवेशन आपण तसंही बोलवले होते, याच्या बाबतीतही विशेष अधिवेशन बोलायला पाहिजे होतं की इतकं मोठं निर्णय जे आपण बोलत आहे की मदर ऑफ ऑल इलेक्टोरल रिफॉर्म्स जे आपण बोलत आहे, याच्या बाबतीतही विशेष अधिवेशन, याच्यावर देशामध्ये चर्चा होऊ द्या आणि मग त्याच्यानंतर हे करा ना. उसमें तर मला माहित आहे की तुम्ही कॅबिनेटमध्ये घेतलं, ते लोकसभेमध्ये जाणार आहे आणि त्याचाही परिणाम काय होणार आहे आपण कुबड्यावर आहे. आपल्याला हे मिळालेले आहे, सपोर्ट मिळालेले आहे TDPचा आणि बिहारचे आपले नितीश कुमार साहेबांचा, तर हे आपल्याला सपोर्ट करतील का, वेगवेगळ्या पॉलिटिकल पार्टीज सपोर्ट करणार आहे का, हे चर्चा नंतर आपल्याला कळेल की मतलब कोण याच्या साईडने आहे, कोण याचा विरोध करत आहे. पण आपण आपल्या जोरावर आपल्याला डिक्टेटरशिपचा ऍटिट्यूड जे झालेला आहे त्या आधारावर आपण निर्णय घेतलेला आहे. आता बघू आपण येणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशन मध्ये कोण कोण आपल्या सोबत उभे राहणार आहे. नक्कीच, खरं तर हे सगळ्यांनाच बघायचं आहे की येणाऱ्या काळात याला काय उत्तर मिळतं. विनयजी, आपलं अगदी आपल्याला वेळेची मर्यादा आहे, पण आपलं उत्तर घेते. मी फक्त एकच सांगतो की ही चर्चा याच्या गेले काही महिने सुरू आहे आणि जलील साहेबांच्या पक्षांनी या संबंधात ज्यावेळी सरकारने अपील केलं, कोविंद साहेबांच्या समितीने अपील केलं, त्यावेळी त्यांनी काही निवेदन दिल्याची नोंद तरी दिसत नाहीये. त्यांनी विरोध केल्याची किंवा त्याचं समर्थन केल्याची, कदाचित विरोध केलाही असेल, माझ्याकडे असा की हा घिसाडघाईने घेतलेला निर्णय नाही, हा खूप वर्ष चर्चा करून घेतलेला निर्णय. बघूया येणाऱ्या काळात सुद्धा अजून याचं कायद्यात रूपांतर व्हायचंय. हा निर्णय मोठा आहे, त्यासाठी हे आम्ही दिले होतं, दिलं होतं असं इम्तियाजी सांगतात आहे. कमिटी समोर आमचा आक्षेप नोंदवले होते. नक्कीच, पण येणाऱ्या काळात इतर अनेक आक्षेप समोर येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे संसदेत हा कायदा पास झाला पाहिजे, ते महत्वाची बाब आहे. आपल्या दोघांचे, विनयजी आपले आणि इम्तियाजी आपले, खूप खूप धन्यवाद आपण आलात आणि या चर्चेत सहभागी झालात. तुम्हाला अंदाज यावा म्हणून आणखी एक मजेशीर आकडा सांगते. 2020 अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीचा खर्च होता 1,20,000 कोटी रुपये. म्हणजे भारतानं निवडणूक खर्चाच्या बाबतीत अमेरिकेलाही मागे टाकलं असं म्हणावं लागेल. तर याच निवडणुकीवर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्यावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला. परत एकदा आजचा प्रश्न. भारतात वन नेशन वन इलेक्शन कायदा लागू झाल्यास याचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? बघूया सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया. एक्स वरून विनायक डायरे, एक देश एक निवडणूक साठी जनमताचा कौल घ्यायला हवा. एक्स वरूनच महेश शिंदे, हो नक्कीच फायदा होईल, पण निवडणूक आयोगानं निपक्ष निवडणुका घ्यायला हव्या. यूट्यूब वरून सुभाष सानप, भारतात वारंवार होणाऱ्या निवडणुकांमुळे आर्थिक नुकसान तर होतच आहे, मतदार सुद्धा असल्या राजकारणाला कंटाळला आहे. यूट्यूब वरूनच भारतीय, लोकसभा निवडणुकीसाठी 7 टप्पे लागतात, मग सर्वच निवडणुका एकत्र घेतल्या तर वर्षभर तेच सुरू असेल. फेसबुकवरून रणजित पाटील, भारतात वन नेशन वन इलेक्शन कायदा लागू केल्यास जनतेला कोणत्याही प्रकारचा फायदा होणार नाही.
फेसबुकवरून रोहित जाधव, आधी महानगरपालिकेच्या निवडणुका घेऊन दाखवा. इंस्टाग्रामवरून अंशू, एक देश एक निवडणूक या वाटेनं भारत देशाची लोकशाही संपुष्टात येऊन जुलमी राजवटीची हुकुमशाही सुरू करण्याचे मनसुबे सुरू झाले आहेत. इंस्टाग्रामवरूनच आदित्य आदियोगी, नक्कीच फायदा होईल. महाराष्ट्राच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर आता पुन्हा एकदा गेस्ट सेंटरला जाणार आहोत. तिथं आपल्या सोबत आहेत ठाकरेंचे खासदार अरविंद सावंत. अरविंदजी, एबीपी माझाच्या झिरो आवर मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला वाटतं का वन नेशन वन इलेक्शनची गरज या देशाला आहे? मला वाटतं आपण गरज हा शब्द जेव्हा वापरतो तेव्हा आपल्या सर्वसामान्य माणसांना लक्षात येईल, महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात येईल आज देशाची गरज काय आहे, ती गरज कोणती आहे, त्या गरजा हे सरकार पूर्ण करू शकलं आहे का, त्या गरजा तुम्ही पूर्ण करत नाही आणि नसते उद्योग करत बसता. ज्याची आता गरज नाही ती गोष्ट पहिली आणता तुम्ही, प्राथमिकता कशाला दिली पाहिजे. तर आज आमचा तरुण बेरोजगार, अगदी पदवीधर बेरोजगार, डिग्र्यांची भेंडोळी घेऊन फिरतोय नोकऱ्यांसाठी, त्याला नोकऱ्या नाहीत, असलीच तर कुठेतरी कंत्राटी जेमतेम तुटपून ज्या पगाराची केव्हाही घरी जा सांगणाऱ्यांची. दुसऱ्या बाजूला महिलांवरचे अत्याचार थांबतच नाही आहेत. हे इथं सगळीकडे आलेलं अपयश, मग ते झाकायचं कसं, नवीन काहीतरी पिल्लू सोडून द्यायचं, मग काश्मीरबद्दल हिंदू मुस्लिम काहीतरी बोलत राहायचं, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायची, राज्याराज्यांमध्ये तेढ निर्माण केली, राज्याला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना तुम्ही ट्रीटमेंट देता, म्हणजे दक्षिणेतली सगळी राज्य एकत्र येऊन सांगतात की केंद्र सरकार आम्हाला मदत करत नाही. हे चांगलं आहे, हे चांगलं आहे का? आणि म्हणून तुम्हाला सांगतो या पळवाटा काढण्याचा जो वाटा आहे की आत्ता आम्ही वन एकच एक देश एक निवडणूक, मग मुंबई महापालिकेची निवडणूक का नाही घेतली, आमच्या महाराष्ट्र राज्याची निवडणूक का नाही घेतली आपण, तो महाराष्ट्र राज्याची निवडणूक हरियाणाच्या सोबत झाली होती ना. अहो तुम्हाला दोन राज्यांची निवडणूक एकत्र घेता येत नाही, एक निवडणूक एक देश म्हणून एक देश एक निवडणूक, किती खोटं बोलाल, इतके दांभिक आणि खोटारडे लोक आहेत ना, यांची जितकी निर्भसना करावी आणि निर्लज्जासारखं समर्थन करत असतात तो. अरविंदजी, मग एकंदरीत आपल्याला वाटतं का की आयोगाला वन नेशन वन इलेक्शन हे खरं तर इम्प्लिमेंट करता येईल, अशा पद्धतीनं निवडणुका घेता येतील? अहो ज्यांना ज्या इलेक्शन कमिशनरला महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुका पाच टप्प्यात घ्याव्या लागल्या, लोकसभेच्या निवडणुका पाच टप्प्यात, मग लोकसभा विधानसभा महापालिका या सगळ्या एकत्र घ्या, मग काय होईल, किती टप्प्यात घेणार. आणि एक त्याच्या पलीकडचा प्रश्न निर्माण होतो, खरंच इलेक्शन कमिशन निष्पक्ष आहे का? तुमच्या धाडस असेल तर सांगा तुम्ही की इलेक्शन कमिशन निष्पक्ष आहे म्हणून, सगळेच गुलाम आहेत ना तुमचे. अरविंदजी, आपण आत्ता थोड्या वेळासाठी राजकारण दूर ठेवूया, इतकी वर्ष आपण राजकारणात आहात, तो अनुभव लक्षात घेता वन नेशन वन इलेक्शन हे जर पारित झालं संसदेत तर त्याच्या अंमलबजावणीत काय अडचणी येऊ शकतात, आपल्याला समोर काय दिसत आहे? बिल आल्यानंतर सांगतो, आता तुम्हाला एकच मुद्दा देतो, एखादं सरकार ज्याला आपण हंग पार्लमेंट म्हणतो असं आलं आणि ते कोसळलं तर मग तुम्ही काय करणार, तेव्हा पुन्हा निवडणुका होतील, पण त्या निवडणुकांमधनं येणाऱ्या सरकारला जो काही शिल्लक कालावधी आहे तेवढ्यापुरतं आणणार तुम्ही, म्हणजे खर्चाचा वाटवा झाला की नाही, पण पुन्हा पाच वर्ष त्याला देणार नाही तुम्ही. आणि आत्ता तो काळ वेगळा होता, एक खांबी एका पक्षाची सरकार सर्वसामान्य सर्वसाधारणपणे उभ्या देशात येत होती, राज्यात पण येत होती, आता तसं नाही राहिलं. आता सगळीकडे अलायन्स कोएलिशनची सरकार, आणि ही कोएलिशनची सरकार जेव्हा येतात तेव्हा धोका अधिक निर्माण होत असतो, आणि तो धोका हाच आहे की मग अशा वेळेला सरकार जो कोसळलं तर तुम्ही वन नेशन वन इलेक्शन कशा करणार. हे मुद्दे आहेत, मात्र संसदेत जेव्हा हे बिल येईल त्यावेळेला तुमच्या पक्षाची भूमिका काय असेल, तुम्ही समर्थन देणार ह्याला की काँग्रेस बरोबर याचा विरोध करणार?
आम्ही कधी विरोधाला विरोध केलेला नाही. तुम्ही कुठलीही गोष्ट जेव्हा एम्स अँड ऑब्जेक्ट उद्दिष्ट आलं पाहिजे तुमचं काय आहे ते उद्दिष्ट जेव्हा निरर्थक आहे आणि गरज नसताना आणलं जातं आमचं म्हणणं आहे गरजा. जसं आम्ही बुलेट ट्रेनच्या बाबतीत बढतो सर्वसामान्य माणसाला साध्या ट्रेनचा प्रवेश परवडत नाही मिळत नाही आहे तुम्हाला बुलेट ट्रेन सुचते तसं हे प्रकरण आहे लक्षात ठेवा. जे महत्वाचं आहे जे गरज आहे त्या गरजांना पहिली प्राथमिकता दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. अरविंदजी आपले खूप खूप धन्यवाद आपण झिरो आवरमध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आजच्या भागासाठी नेहमीप्रमाणे आपण सकाळीच दोन अत्यंत महत्त्वाच्या विषयावर प्रश्न विचारले होते त्यावर जवळपास 2 लाखांपेक्षा जास्त नेटिझन्सनी मतही नोंदवली आहेत. मात्र दुपारी आलेल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक निर्णयाच्या बातमीमुळे आपण ते दोन्ही प्रश्न त्यावरच्या प्रतिक्रिया आणि पोल दाखवू शकलो नाही. पण आम्ही वन नेशन वन इलेक्शन संदर्भातही सोशल मीडियात प्रश्न विचारला त्यावर अवघ्या 3 ते 4 तासांमध्ये आलेल्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात आणि आता त्यावरचा कौल पाहूया आणि त्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला तो प्रश्न बघूया. भारतात वन नेशन वन इलेक्शन कायदा लागू झाल्यास याचा देशाला फायदा होईल असं वाटतं का? एकूण 10,000 मतं युट्यूबवर. 67% म्हटलंय होय, 33% म्हटलंय नाही. इंस्टाग्रामवर 4,000 मतं. म्हटलंय होय, 29% म्हटलंय नाही. फेसबुकवर 51% म्हटलंय होय, 49% म्हटलंय नाही. बघूया एक्स्ट्रा कोड. 49% म्हटलंय होय, 51% म्हटलंय नाही. अपवाद वगळता 1967 सालापर्यंत भारतात वन नेशन वन इलेक्शन व्हायचं म्हणजे सर्व राज्यांच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका एकत्रच व्हायच्या. मात्र 1968-1970 साली काही राज्यात विधानसभा भंग झाली तर 1970 साली लोकसभा बरखास्त करण्याची वेळ आली. त्यानंतर एक देश एक निवडणूक तत्व मागे पडले. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा ते सुरू करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सतत कोणत्या ना कोणत्या राज्यात कोणती ना कोणती निवडणूक सुरूच असते. त्यासाठीचा प्रचार, भाषणं, आश्वासनं, आरोप प्रत्यारोप सगळा गोंधळ, गलिच्छ राजकारण सुरूच राहतं. निवडणुकीच्या धुरळ्यात जनतेचे खरे मुद्दे, विकासाचे मुद्दे, जनहिताची चर्चा सगळं बाजूलाच राहतं. या सगळ्या ड्राम्याला, तू तू मैला, स्वार्थी राजकारणाला सामान्य जनताही कंटाळली आहे. त्यामुळे लोकशाहीचा उत्सव 5 वर्षात एकदाच होऊन गेला तर सामान्य भारतीयांना त्याला पाठिंबाच असेल. मात्र हे जितके वाटते तितके सोपे नाही. याची अंमलबजावणी करणे अवघड आहे हे सुद्धा तितकेच खरे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.